पनवेल येथील महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उड्डाणपुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. यामुळे वाहन चालक तसेच या उड्डाणपुलावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यासंदर्भात पनवेल महापालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांनी बुधवारी या उड्डाणपुलावर पडलेल्या खड्ड्यांची अधिकाऱ्यांसह पाहणी करून हे खड्डे दुरुस्त करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. पनवेल शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलावर खड्डे पडल्याने वाहन चालक व प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. सदरची बाब लक्षात आल्यानं शहर अभियंता संजय कटेकर यांच्यासोबत उड्डाणपुलावर सभागृह नेते परेश ठाकूर यांनी पाहणी केली. खड्ड्यांमुळे अपघात होऊ नये याची दक्षता घेत सभागृह नेते परेश ठाकूर, नगरसेवक अनिल भगत यांनी संजय कटेकर यांना त्यासंदर्भातील सूचना केल्या. यावेळी भाजपचे उमेश इनामदार, मोतीराम कोळी, पनवेल महापालिकेचे अधिकारी साळुंके तसेच TIPL कंपनीचे इंजिनियर संतोष कडू उपस्थित होते.